नमस्कार, मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. फळांचा राजा आंबा आणि आंब्याचे पदार्थ आपण सीझनमध्ये तर खातो, पण जर सीझनमध्ये नसतानाही तुम्हाला जर तो आस्वाद घेता आला तर पण हे कुठे शक्य आहे? फक्त रुचकर मेजवानीवर. आणि जर रुचकर मेजवानी सबस्क्राईब केली नसेल तर पटकन करा, म्हणजे तुम्हाला छान छान रेसिपी बघायला मिळतील. तर आजची आपली रेसिपी आहे मँगो स्क्वॅश. चला तर सुरुवात करूया. गॅस सुरू करूया आणि इथे आपण घेतली आहे 300 ग्रॅम साखर, ती यात घालूया आणि 200 ml आपण पाणी घेऊया आणि आता छानपैकी उकळून द्यायचं आहे. जरासं घट्ट होऊन द्यायचं आहे, तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. पण आपण तोपर्यंत काय करूया, आंबे घेतले ते कट करून घेऊया. पिकलेले आंबे घेतले तिकडे मी, ह्याचे साल काढूया आपण. हा आपल्याला कट करून मिक्सरमध्ये घालायचं आणि आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरमधनं आंबा आपण बारीक करून घेतलेला आहे आणि इथे आपलं हे शुगर सिरप पण रेडी आहे. तर आपण काय करूया, हे ह्यात घालूया पूर्ण. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि हे छानपैकी मिक्स करून घेऊया आणि ह्याला एकच उकळी येऊन द्यायची आहे. आणि हे आपण कॉन्सन्ट्रेट तयार करतोय, म्हणजे आंब्याचा सीझन नसेल तरी तुम्हाला ह्याचा आस्वाद घेता येतो. एक उकळी आलेली आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आणि आता हे छानपैकी गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या गुठळ्या वगैरे आहेत त्या सगळ्या मोडून टाकायच्यात आपल्याला. खूप सुंदर लागतं. आणि हे तुम्ही स्ट्रॉबेरीमध्ये, त्याच्यानंतर लिचीमध्ये, पायनॅपल, ह्याच्यामध्ये जांभळाचं सुद्धा हे करू शकता तुम्ही. छान असं हे गाळून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. आणि हे जर तुम्हाला प्रिझर्वेटिव्ह, म्हणजे जर तुम्हाला वर्षभर वगैरे टिकवायचं असेल तर तुम्हाला काय करायचं, मेटाबाईट सल्फाईड म्हणून मिळते, पावडर मिळते, ती 1 टेबलस्पून लुकवॉर्ममध्ये ती मिक्स करायची आणि मग हे थंड झाल्यावर त्याच्यामध्ये घालायची आहे आणि मग ते वर्षभर ही बॉटल तशी तशी तुमची राहते. हे थंड होईपर्यंत वाट बघायची आणि नंतर आपण ते ग्लासामध्ये सर्व करायचं. आपलं मँगो स्क्वॅशचं कॉन्सन्ट्रेट जे आहे ते थंड झालेलं आहे. मी इथे बर्फ घेतलेला आहे. डेकोरेशनसाठी फक्त पुदिना आहे, कंपल्सरी नाही आहे. आणि आता आपण हे 2 ग्लास घेऊया इकडे. ह्यात आपण घालूया बर्फ. ह्यात आपण कॉन्सन्ट्रेट घातलेलं आहे. आता ह्या ग्लासमध्ये पण घालून घेऊया. साधारण 4-4 टेबलस्पून घालायचे. आता आपण ह्यात पाणी घालूया. आपण हे छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ह्यावर आपण ठेवूया पुदिन्याचं पान. छान असं मँगो स्क्वॅश तयार आहे. सीझनमध्ये तर तुम्ही करणारच आहात, पण जेव्हा मँगोचा सीझन नसेल तेव्हा हे बनवून पाहुण्यांनाही द्यायचं आहे आणि स्वतःही याचा आस्वाद घ्यायचा आहे. आणि हे करून मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे की तुमचा मँगो स्क्वॅश कसा तयार झाला. आणि अशा छान छान रेसिपीसाठी तुम्हाला पाहत राहायचं आहे रुचकर मेजवानी आणि त्याला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.